जनसंपर्क आणि लोकशाहीचो धागो जितलो मजबूत जातलो तितलोच आमचो देश मजबूत जातलो अशें उलोवप केंद्रीय मंत्री श्रीपाद नायकान केले। गोय मराठी पत्रकार संघा वतीन आयोजित केल्ल्या राष्ट्रीय जनसंपर्क दिसा ते मुखेल सोयरे म्हणून उलयताले। पणजे मिरामार हांगासर गोय मराठी पत्रकार संघा वतीन राष्ट्रीय जनसंपर्क दीस मनयलो। ह्या वेळार केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक आणि साम टीव्हीचे मुख्य संपादक डॉक्टर निलेश खरे मुखेल सोयरे म्हणून उपस्थित आशिल्ले। राष्ट्रीय जनसंपर्क दिसाच्या निमतान पत्रकारितेत बरी कामगिरी केल्ल्या मानेस्तांचो भोवमान केलो। या 10 वर्साच्या काळात जनसंपर्काचे काम करपाच्या पद्धतींनी काया पालट जाल्लो पळोवपाक मेळटा। प्रसार माध्यमांक लागून जनसंपर्क व्यक्तिगत जिणे मेरेन पावलो। सरकारी येवजण्यो सामान्य नागरिकां मेरेन पावपा खातीर जनसंपर्क एक प्रमुख माध्यम आसा। आताची सरकारी यंत्रणा लेगीत खासगी जनसंपर्का इतलीच सक्रियतायेन वावुरता अशें उलोवप सकाळ मिडिया समूह साम टीव्हीचे मुख्य संपादक डॉक्टर निलेश खरे हाणें केले। तुमचं जे काम आहे जनसंपर्काचे काय मग पत्रकार असू दे किंवा जनसंपर्क अधिकारी असू दे आपण सर्वच असू दे, परंतु हे जर व्यवस्थितपणे झालं तरच ही लोकशाही मजबूत होईल आणि या लोकशाहीच्या माध्यमातून या जनसंपर्काचा आलो धागा आहे, संपर्काचा जो धागा आहे म्हणजे विश्वासाचा धागा आहे। काय खरं आहे या सगळ्या याच्यातून आम्हाला वरपर्यंत आणि वरचं काय ते खालपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हीच करू शकता आणि त्यामुळे हा धागा पब्लिक रिलेशनचा धागा जेवढा मजबूत होईल तेवढा आपला देश मजबूत होईल असं मला वाटतं। आणि म्हणून जे काय तुम्ही सगळे करतात ते पब्लिक रिलेशन काउन्सिल ऑफ इंडिया ज्या पद्धतीनं सर्व स्तरावर मीडिया स्तरावर असू दे अन्य स्तरावर असू दे ते पब्लिक रिलेशन जेवढं आम्ही मजबूत करणार तेव्हा आपला देश आपला समाज मजबूत होईल अशी माझी पूर्ण धारणा आहे। सरकार ज्या योजना करतं, सरकार असो, सरकारशी निगडीत संस्था असो, खाजगी संस्था असो, प्रत्येक संस्था जी सेवा घेऊन येत असते ती सेवा ही मुख्यतः सर्वसामान्य नागरिकांसाठी असते आणि जर सर्वसामान्य नागरिकांपर्यंत ती सेवा पोहोचवायची असेल तर त्यासाठी सगळ्यात प्रमुख जर मीडिएटर कोणी असतो सरकारच्या माध्यमातून तो जनसंपर्क अधिकारी असतो, जो ही बातमी किंवा ही माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून विविध माध्यमांचा उपयोग करतो। गेल्या काही वर्षापूर्वी आपल्यासाठी ठराविक अशी माध्यम होती टीव्ही, प्रिंट आणि रेडिओ। मधल्या काळामध्ये डिजिटलचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर वाढला, त्यातून सोशल मीडिया आला आणि सोशल मीडियानं पूर्णतः जनसंपर्क यंत्रणा ही खळबळून जागी व्हावी इतक्या वेगात जनसंपर्क वाढवायला सुरुवात केली। जनसंपर्क हा फक्त संस्थेपुरता सरकारपुरता मर्यादित विषय न राहता तो व्यक्तीच्या जनसंपर्कापर्यंत येऊन पोहोचलेला आहे। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।